स्वागत आहे मंडळी. लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. उलटा घालतो खुशी. हा सर्व कर. नमस्कार, लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा. खूप स्वागत आहे सर्वांचं. महाडिक दादा म्हणतात जय श्रीराम. जय श्रीराम दादा, स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराज, जय छत्रपती धर्मवीर शंभूराजे, जय महाराष्ट्र. दादा खरंच सर्वांनाही सर्व महाराष्ट्र बांधवांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला म्हणजे आपल्या महाराष्ट्रासाठी सोन्याचा दिवस आहे सर्वांना. म्हणूनच मी आज खास लाईव्ह घेतलं आहे, कारण खूप दिवस लाईव्हच नाही झालं माझं. त्यामुळे तुम्हालाही सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. चॅनल मोनो झाला हो का दादा? तुमचा झाला का मोनो? कॉंग्रॅच्युलेशन दादा. तुझा बोलतोय ताई. ओके, माझा बोलतायत का? नाही दादा, अजून माझा नाही झालाय. माझा नाही झाला अजून दादा, टाइम लागेल अजून खूप वेळ. धीरज म्हणतोय जय शिवराय. धीरज जय शिवराय, स्वागत आहे तुझं. खूप खूप स्वागत आहे. शिवजयंतीच्या तुला खूप खूप शुभेच्छा. ही अशी कशी लाईव्ह? कशी आडवी आडवी? आज म्हटलं जरा वेगळी लाईव्ह घेऊन बघूया काय फरक असतो तो, म्हणून घेतली आहे. उद्यापासून आपण नेहमी घेतो तशीच घेऊ लाईव्ह. काय करतोस धीरज? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. सोड सोड, मी बघते. सोड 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 सोड, खाली सोड, खाली सोड. खुशी तुला नाही जमणार. पटापटा लाईला जॉईन व्हा. हे कपडे काढून घेऊन जा सगळे असते. इकडची खुली ठेवून घे. हा ठेव.
हम्म. हम्म. अभ्यास करायचा आहे, एक्झाम जवळ आल्यात, पण माझं मन नाही लागत, काय करू? ओके, गॉडफादर म्हणतात काय चाललंय? फक्त 2 मिनिटं थांबा, मी 2 मिनिटात रिटर्न येते. 2 मिनिटात थांबा, आली मी. हॅलो हॅलो, नमस्कार. काय चाललंय? अरे बाबा, हाय धीरज. मन कसं लागत नाही रे? असं कसे तुम्ही पोरं? मन लागत नाही अभ्यासाला? मन लागायची काही गोष्ट आहे का? तू ना एक काम कर, जेव्हा तुला मन म्हणजे असं बरं वाटेल की बाबा हां आता मी अभ्यास करू शकतो, त्यावेळी तू कर. असं नको की तुला काकी बोलवत होती ना खुशी, जा. ओके. पटापटा कमेंट करा. हे मी लाईव्ह बंद करते, जरा थांबा.